माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत। सकाळी 11 वाजता लातूर इथल्या वरवटी गावामध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत। शिवराज पाटील चाकूरकर यांच्या अंत्यसंस्काराला अनेक राजकीय नेत्यांची उपस्थिती असणार आहे। काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासह अनेक नेते यावेळी उपस्थित असतील। लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे सुद्धा उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे। तर शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन झालं काल आणि त्यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत। सकाळी 11 वाजता लातूर इथल्या वरवटी गावामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील। दरम्यान त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक राजकीय नेत्यांची उपस्थिती सुद्धा असणार आहे। काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे यावेळी उपस्थित राहतील। त्यांच्यासोबतच अनेक नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत। त्याचबरोबर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे सुद्धा यावेळी उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे। शिवराज पाटील चाकूरकर यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत।